या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। खारेपाटण भुईबावडा मार्गाची 4 महिन्यातच दुर्दशा। आमदार पर्यटक म्हणून कोकणात फिरायला येतात, आपचे ॲडव्होकेट अमित पालेकर यांची टीका। आणि लोकशाही जीवन प्रणाली आणि शिक्षण यावरती परिसंवादाचं आयोजन। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टी दे रिफ्रेश हमी। शिक्षक दिनाचं औचित्य साधून 5 सप्टेंबर 2023 रोजी लोकशाही जीवन प्रणाली आणि शिक्षण या विषयावरती भोसले नॉलेज सिटी चराटे इथं मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सकाळी 11 वाजता परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं आहे। पाहूयात। मी किशोर तावडे, जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम नागरिकांना आवाहन करतो की दिनांक 5 सप्टेंबर 2023 रोजी शिक्षक दिनाचे औचित्य साधून लोकशाही जीवन प्रणाली व शिक्षण या विषयावर परिसंवाद कार्यक्रमाचे आयोजन भोसले नॉलेज सिटी सावंतवाडी येथे सकाळी 11 वाजता श्री श्रीकांत देशपांडे अप्पर मुख्य सचिव तथा मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे। या परिसंवादामध्ये सावंतवाडी शहरी भागातील 5 महाविद्यालयातील विद्यार्थी व व्हिक्टर डॉक्टर्स लॉ कॉलेज कुडाळ येथील विद्यार्थी व विद्यार्थिनी मिळून जवळपास 800 विद्यार्थी व विद्यार्थिनी सहभागी होणार आहेत। सदर कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण DEO सिंधुदुर्ग या YouTube चॅनलवर प्रसारित करण्यात येणार असून जिल्ह्यातील सर्व नागरिकांना सदर YouTube चॅनलवर सहभाग नोंदवावा ही मी विनंती करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर कणकवली। संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33। कोकणातले आमदार पर्यटक म्हणून कोकणात फिरायला येतात अशी जळजळीत टीका आम आदमी पक्षाचे गोवा प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट अमित पालेकर यांनी केली। पाहूयात। कुठल्याही गोष्टीची ॲक्च्युली सुरुवात जी होते ती छोट्या पद्धतीने होते, पण इथं मोठ्या पद्धतीने झाली। ॲक्च्युली जेव्हा आपण गोव्याला पण आम आदमी पार्टी ज्यावेळेला सुरुवात झाली होती तेव्हा मला वाटतं काही 10, 15, 20 लोक होते, पण इथं ज्या तऱ्हेने आज हा समारंभ आयोजित केला गेला आणि त्यानंतर जी कार्यकारिणी त्यांनी मला सांगितली आणि ज्यांच्याशी मी बोललो आहे गोव्यात पण आले होते, एकदम प्रॉमिसिंग वाटतं आहे। कारण कोणतीही गोष्ट जेव्हा एका क्रांतिकारी पद्धतीने सुरुवात होते, त्यांचं जे पत्रकारितेतलं जो इतिहास आहे आणि त्यांचं क्रांतिकारी इतिहास जो आहे, आणि क्रांती म्हणजे लढाई असं नसतं, क्रांती म्हणजे असं असतं की काहीतरी चांगलं केलं आहे, समाजासाठी काही चांगलं केलं आहे। आणि जे अध्यक्ष महोदय आहेत त्यांनी ज्या तऱ्हेने जी कार्यकारिणी निवडली आहे, त्यांचा जो बॅकग्राऊंड आहे आणि बाकीचे इकडचे जे लोक आहेत ते बघितल्यावर असं वाटतं की वाटचाल एकदम जोमाने सुरू झाली आणि एकदम स्पीडने पुढे जाईल। आणि त्याच्यासाठी आपल्याला गोव्यातनं जी काही मदत करायची असेल ती आम्ही करायला तयार आहोत। गायडन्स करायला मला वाटतं ते काही गोष्टी अशा आहेत ज्या आमच्यापेक्षा पुढे पोहोचलेल्या आहेत।
आणि फक्त एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलला आपण करू शकतो, पण त्यांची जी पद्धत आहे, कार्यपद्धत जी आहे काम करण्याची, त्यांची जी लोकांना सोबत घेऊन येण्याची पद्धत आहे, ती बघितली तर मला वाटत नाही आम्हाला जास्त मार्गदर्शन त्यांना करायची गरज असेल. कोकणातले आहेत, कोकणाशी नातं आहे, कोकणाच्या मुळाशी जुळलेले लोक आहेत आणि कोकण काय आहे ह्यांच्यापेक्षा जास्त कोणाला माहीत नसणार. इथनं जे आजपर्यंत जे आमदार निवडून आले ते कोकणाशी जरी त्यांचं घर असलं तरी ते कधी कोकणात दिसले नाहीत. कोकणात येणं जाणं असतं फक्त टुरिस्ट म्हणून, पण ॲज अ टुरिस्ट म्हणून, एक पर्यटक म्हणून पण ते इथे येतात. त्यावेळेलासुद्धा ज्यावेळेला पर्यटन जो जिल्हा त्यांनी पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केला आहे त्याच्या अनुषंगाने काही केलेलं नाही. म्हणजे ज्या तऱ्हेने कोकणचा विकास व्हायचा होता तो पण केलेला नाही. आणि मला वाटतं आज ज्यावेळेला आम आदमी पार्टीने हा पुढाकार घेऊन हा विषय पुढे न्यायचा विचार केला आहे आणि वेगवेगळ्या गोष्टींचा विचार केला, त्यावेळेला मला असं वाटतं की एक चांगली गोष्ट आहे आणि जी क्रांती सुरुवात झाली ती मला तो बदल घडवून आणेल 100%. त्यात काही कोणाला शंका यायला नको. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश्वर आसम, 8355 8856 67. हॉस्पिटल रिसेप्शन 02367 234000. मोबाईल 9370 0560 76 9420 9076 61 आणि 7020 29 03 16. खारेपाटण भुईबावडा रस्त्याच्या नूतनीकरणाचं काम करून 4 महिने उलटले नाही तोपर्यंत हा रस्ता उखडून गेलाय. शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा अपव्यय झाल्याचा दिसून येतोय. त्यामुळे कामाच्या दर्जाबाबत संशय व्यक्त होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग संबंधित ठेकेदारावरती कारवाई करणार का असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. पाहूयात. कोकण व पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणारा आणखी एक महत्त्वाचा मार्ग म्हणजे भुईबावडा घाट. या मार्गे जाण्याकरिता खारेपाटण भुईबावडा हा राज्यमार्ग आहे. या मार्गाचा उपयोग रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्हावासियांना होतो. गेले कित्येक वर्ष हा मार्ग नादुरुस्त झाला होता. गेल्या वर्षी या खारेपाटण ते गगनबावडा या संपूर्ण मार्गावरील विविध कामांसाठी कोट्यवधींचा निधी मंजूर झाला होता. त्यापैकी 5 किलोमीटर लांबीच्या रस्त्याच्या नूतनीकरण कामासाठी 3,48,00,000 निधी मंजूर झाला. त्यामध्ये खडीकरण, डांबरीकरण, कार्पेट इत्यादी कामांचा समावेश होता. हे काम संबंधित ठेकेदारानं 2023 अखेर पूर्ण केलं. परंतु काम होऊन 4 महिने उलटण्याच्या आधी रस्त्यावरती खड्डे, काही ठिकाणी रस्ता उखडणं, साईड पट्टी निखळणं आदी प्रकार झाले आहेत. यावरून कामाच्या दर्जाबाबत संशय व्यक्त केला जात आहे. हे काम निकृष्ट दर्जाचं झालं असल्याचं सिद्ध होतंय. नमस्कार, मी श्रीधर साळुंके. मी जिथे आज उभा आहे तो हा महामार्ग आहे खारेपाटण भुईबावडा महामार्ग. या ठिकाणी लाईव्ह येण्यामागचं कारण म्हणजे नुकतंच या महामार्गाचं नूतनीकरणाचं काम झालेलं होतं. 4 महिने पण उलटले नाहीत आणि या महामार्गाच्या कामाची जी दुर्दशा झालेली आहे ती मी तुम्हाला या निमित्ताने दाखवणार आहे. मी जिथे आहे ते तिरवडे खारेपाटण खिंड या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणची जी रस्त्याची अवस्था झाली आहे, जी दुरावस्था झाली आहे ती या कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण पाहू शकता की हा जो रस्ता आहे या रस्त्याची पूर्ण साईड पट्टी आहे ती उखडलेली आहे. पूर्ण जे हे केलेलं होतं कार्पेटचं जे काम केलेलं होतं ते उखडलेलं आहे. ठिकठिकाणी अशीच परिस्थिती आहे. रस्त्याच्या मध्ये जे कार्पेट आहे ते वाहून गेलेलं आहे. त्याचबरोबर रस्त्याची साईड पट्टी जी आहे ती वाहून गेलेली आहे. मे महिन्याच्या अखेरीस हे काम करण्यात आलेलं होतं. सुमारे 17 किलोमीटर लांबीचा हा रस्ता आहे आणि या रस्त्याच्या नूतनीकरणासाठी सुमारे 16 ते 17 कोटी रुपये मंजूर झालेले होते. खडीकरण, डांबरीकरण त्याचबरोबर रस्त्याचे कार्पेटसाठी हा निधी मंजूर झाला होता आणि यावर्षी हेच काम मेच्या अखेरीस करण्यात आलेलं होतं. मात्र
अवघे 4 महिने हे काम करून उलटले असताना या रस्त्याची जो साईडपट्टी असेल, ठिकठिकाणी कार्पेट देखील वाहून गेलेला आहे. म्हणजे ठेकेदाराने कशा पद्धतीने काम केलेलं आहे आपण पाहू शकता की अवघ्या 4 महिन्यात जर रस्ता वाहून जात असेल, रस्ता उखडत असेल, तर त्या कामाची क्वालिटी यावरून दिसून येत आहे. ठेकेदाराने केलेलं काम असेल त्याच्यावरती नियंत्रण हे सार्वजनिक बांधकाम विभागाचं होतं. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून योग्य पद्धतीने कदाचित ह्याचं नियंत्रण झालेलं नसणार, त्यामुळेच अशी परिस्थिती या रस्त्याची झालेली आहे. हा महामार्ग जेवढा करूळ वैभववाडी गगनबावडा हा मार्ग महत्त्वाचा आहे, तेवढाच भुईबावडा गगनबावडा हा महामार्ग म्हणजे खारेपाटणमधून प्रवासी वाहतूक ही भुईबावड्यापर्यंत होते. करूळ वैभववाडी रस्त्यासाठी हा पर्यायी महामार्ग आहे. याची वाहतूक या महामार्गावर देखील मोठ्या प्रमाणावरती असते आणि अशा परिस्थितीत या रस्त्याच्या नूतनीकरणासाठी शासनाने मोठ्या प्रमाणावर निधी दिला होता, मात्र त्याचा कुठेतरी दुरुपयोग होताना दिसत आहे. जो हा महामार्ग नूतनीकरण करण्यात आला, या महामार्गाचं नूतनीकरण झालं ते योग्य पद्धतीने झाले नसल्याचं या तर कामावरून दिसून येत आहे. ठेकेदार असेल, संबंधित विभाग असेल, याने कुठेतरी या कामाकडे दुर्लक्ष केलं असल्यामुळेच अशी परिस्थिती या कामाची दिसत आहे. या महामार्गावरून अवजड वाहतूक असेल, त्याचबरोबर प्रवासी वाहतूक असेल, ही मोठ्या प्रमाणावर होत असते आणि जी या रस्त्याची दुर्दशा जी झालेली आहे ती पाहता अपघात अथवा काहीतरी दुर्घटना घडण्याची देखील दाट शक्यता आहे. त्यामुळे जे कोण ठेकेदार असेल, ज्याने हे काम केलेलं आहे, त्या संबंधित ठेकेदारावरती कारवाई होणे गरजेचं आहे. कारण अवघ्या 4 महिन्यातच जर रस्ता वाहून जात असेल, रस्त्याची अशी दुर्दशा होत असेल, तर एकीकडे शासनाच्या पैशाचा कुठेतरी अपव्यय होतोय हे या निमित्ताने दिसत आहे. स्थानिक ग्रामस्थ असतील, इथे लोकप्रतिनिधी असतील, वाहन चालक असतील, प्रवासी असतील, यांची एकच मागणी आहे की जे कोण संबंधित ठेकेदार आहेत, जे अधिकारी असतील या कामावरती देखरेख करणारे, त्यांची कुठेतरी चौकशी होऊन या संबंधितांवरती कारवाई व्हायला पाहिजे अशी यांची मागणी आहे. आपण पाहू शकता की अशी पूर्ण ह्या रस्त्याची अवस्था आहे. मी आपल्याला माझ्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवतोय की हा जो रस्ता आहे हा पूर्ण उखडून गेलेला आहे. तिरवडे खिंड असेल, तिरवडे खारेपाटणचा जो भाग आहे, पुनर्वसनचा जो भाग आहे, याच ठिकाणी ठिकठिकाणी ह्या रस्त्याची ही दुर्दशा झालेली आहे. काही ठिकाणी तर रस्त्याला खड्डे देखील पडलेले आहेत. आता याच ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हा पूर्ण जो रस्ता आहे हा इथे या ठिकाणी देखील उकडलेला आहे, या ठिकाणी देखील उकडलेला आहे. अगदी पायाने आपण बाजूला करू शकतो अशी ह्या रस्त्याचं काम देखील केलेलं आहे. कार्पेट झालेलं असून देखील ही रस्त्याची अशी अवस्था आहे. हे पाहू शकता, असे ठिकठिकाणी अशा रस्त्याला भेगा देखील गेलेल्या आहेत. या संपूर्ण रस्त्याची अशी दुर्दशा झालेली आहे. नुकतंच काम करून अगदी 4 महिने उलटलेले असताना जर रस्ता असा उखडला जात असेल तर याची जबाबदारी संबंधित ठेकेदार आणि संबंधित यंत्रणेने घेऊन हा रस्ता गणेश चतुर्थीपूर्वी सुस्थितीत करणे गरजेचे आहे. कारण गणेश चतुर्थीकरिता मोठ्या प्रमाणावरती प्रवासी वाहतूक या महामार्गावरून होणार आहेत. मुंबई असेल, पुणे, कोल्हापूर या महामार्गावरून जे गणेश भक्त आहेत ते मोठ्या प्रमाणात कोकणात येतात. त्यांच्यासाठी हा महामार्ग हा अत्यंत महत्त्वाचा महामार्ग आहे आणि तत्पूर्वी याची दुरुस्ती होणे गरजेचं आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून केलेला रस्ता 4 महिने टिकणार नसेल तर तो काय काम करत असताना संबंधित विभाग काय करत होते? अशा ठेकेदारांवरती कार्यकारी अभियंता काय कारवाई करणार आहेत, असे प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. कारण या मार्गावरून प्रवासी वाहतुकीसोबतच अवजड वाहतूक मोठ्या प्रमाणात होते. या रस्त्यामुळे त्यांना अपघात होण्याची शक्यता अधिक आहे. श्रीधर साळुंके, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. देशबांधव विविध सण उत्सव साजरे करत असताना पोलीस बंधू भगिनी आपल्या सुरक्षेसाठी अहोरात्र ऑन ड्युटी असतात. देशबांधवांची रक्षा करून खऱ्या अर्थानं बंधुत्वाचं कर्तव्य पोलीस बंधू भगिनी अथकपणे पार पाडत असतात. त्यांच्या सेवेप्रती
कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज राष्ट्रवादी महिला काँग्रेस व राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीनं रक्षाबंधनाचं औचित्य साधून अनोखं रक्षाबंधन साजरं करण्यात आलं आहे. पाहूयात. यशवंतराव चव्हाण सेंटर विभागीय कार्यालय सावंतवाडी येथे पोलीस बंधू भगिनींना राखी बांधण्याचा सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी पोलीस उपअधीक्षक संध्या गावडे यांच्यासह पोलीस कर्मचारी गोविंद हिरलेकर, रामदास चव्हाण, अमित राऊळ यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या हस्ते राखी बांधली. नागरिकांच्या सुरक्षेसाठी यांच्या हातून घडत असलेल्या सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करून पोलीस प्रशासनाला संपूर्ण सहकार्याचं आश्वासन यावेळी दिलं. या प्रसंगी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या कोकण विभाग अध्यक्षा अर्चना घारे परब यांच्यासह युवती जिल्हाध्यक्ष सावली पाटकर, सावंतवाडी शहराध्यक्ष ॲडव्होकेट सायली दुभाषी, चराटे ग्रामपंचायत सदस्य गौरी गावडे, अल्पसंख्याक सेल महिला तालुकाध्यक्षा मारिता फर्नांडिस, पूजा दळवी, सिद्धी परब, साईशा साटम आदी पदाधिकारी उपस्थित होत्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलेली भूपाळी रामकारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. नमस्कार. कोकण 7 लाईव्हमध्ये मी दीपेश परब आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मी आता आहे वेंगुर्ला बंदरवरती आहे आणि आज नारळी पौर्णिमा आहे. या नारळी पौर्णिमे दिवशी आपले मच्छीमार बांधव जे आहेत ते या समुद्राची पूजा करतात. म्हणजे संपूर्ण वर्षभर जो ज्या समुद्रात मासेमारी करून या ठिकाणी उपजीविका मच्छीमार बांधवांची करतात, म्हणजे उपजीविका चालवतात किंवा आपला सर्व संसार जो आहे तो चालवतात. त्याच समुद्राची आज नारळी पौर्णिमे दिवशी या मच्छीमार बांधवांकडून नारळ अर्पण करून पूजा केली जाते. आणि मी आता आहे वेंगुर्ला बंदरवरती आणि आपण बघू शकतात वेंगुर्ला बंदरवरती नागरिकांनी सुद्धा या नारळी पौर्णिमेनिमित्त गर्दी केलेली आहे. अनेक नागरिकसुद्धा या ठिकाणी समुद्राला नारळ अर्पण करतायत आणि या ठिकाणी वेंगुर्ला पोलीस ठाणे असेल किंवा वेंगुर्ला पत्रकार संघाच्या वतीने नारळ अर्पण करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे वेंगुर्ला नगर परिषदेच्या वतीने सुद्धा नारळ अर्पण करण्यात आलेलं आहे आणि बरेचसे जे नागरिक आहेत ते सुद्धा समुद्राला नारळ अर्पण करत आहेत आणि या ठिकाणी एक पर्यटनाचा सुद्धा आनंद घेत आहेत. आपण गर्दी बघू शकतात. दरवर्षी अशाच प्रकारे गर्दी असते आणि यात पावसाने सुद्धा विश्रांती घेतलेली आहे. गेले 15 दिवस पाऊस नाही आहे, त्यामुळे काहीसा थोडीफार रिपरिप पावसाची असते. मात्र आज पूर्ण दिवस पावसाने विश्रांती घेतल्यामुळे नागरिकांना सुद्धा बाहेर पडायला मिळालेलं आहे. या ठिकाणी आपण गर्दी बघू शकतात. आज नारळी पौर्णिमे दिवशी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती या वेंगुर्ला बंदरवरती झालेली आहे. या ठिकाणी ब्राह्मण जे आहेत त्यांच्यामार्फत जो नारळ आहे त्याची विधिवत पूजा केली जाते आणि पूजा केल्यानंतर हा नारळ या सागरात समुद्रात अर्पण केला जातो आणि सागराला धन्यवाद दिले जातात. अशा प्रकारे या ठिकाणी ही प्रथा चालत आलेली आहे आणि बरेचसे नागरिकसुद्धा आता या समुद्र देवतेला किंवा सागराला नारळ अर्पण करतात आजच्या दिवशी. आणि एक मोठं महत्त्व आहे नारळी पौर्णिमेचं आपल्या हिंदू धर्मात आहे. आणि आपण या ठिकाणी मी दाखवतोय, खालीसुद्धा जातोय कशाप्रकारे नारळाची पूजा केली जाते आणि कशाप्रकारे नारळ अर्पण करतात. अजूनही नागरिक जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित होत आहेत. सायंकाळचा वेळ असल्यामुळे बरेचसे नागरिक पर्यटनासाठी सुद्धा या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी बरीचशी स्टॉलसुद्धा लावण्यात आलेले आहेत.
आणि मी आपल्याला आता दाखवतोय कशा प्रकारे ह्या सर्व या ठिकाणी चालतं। हे या ठिकाणी बघू शकतात नारळ विक्रीसाठी सुद्धा ही काकी घेऊन आले ना। काकी कसे नारळ? 20-25 रुपये। आजच्या दिवशी तुमच्याकडून नारळ असून घेऊन जातात काकी। नारळ सुद्धा हे वेंगुर्ला बंदरवरती आलेले आहेत। चिरमुल्याचे लाडू सुद्धा आपल्याला दिसत आहेत। पुरोहित आहेत, यांच्यामार्फत ही अशा प्रकारे नारळाची पूजा केली जाते आणि त्यानंतर हा नारळ जो आहे तो समुद्रात अर्पण केला जातो। या ठिकाणी आपण बघू शकता स्टॉल सुद्धा लावण्यात आलेले आहेत विविध खाद्यपदार्थांचे। आजच्या दिवशी मोठी गर्दी वेंगुर्ला बंदरवरती आपल्याला पाहायला मिळते आणि त्यानिमित्त हे स्टॉल धारकांचा सुद्धा व्यवसाय या ठिकाणी चांगला होतो। मक्याची कणसांचे स्टॉल सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त बघायला मिळत आहेत। मोठी गर्दी ही वेंगुर्ला बंदरवरती ही बघायला मिळते। पूजा केल्यानंतर या ठिकाणी खाली येऊन हा नारळ श्री सागराला अर्पण केला जातो। अशा प्रकारे नारळी पौर्णिमेचा सण वेंगुर्ल्यात साजरा केला जातो। बरेचसे नागरिक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत। जे काही नागरिकांनी सागराला नारळ अर्पण केलेलं आहे, त्याचप्रमाणे काही नागरिक पर्यटनासाठी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत। अजूनही बरीचशी गर्दी होते आणि विविध संस्था असतील वेंगुर्ला तालुक्यातील, त्याचप्रमाणे पोलीस ठाणे असेल, त्याचप्रमाणे वेंगुर्ला नगर परिषद असेल किंवा विविध सामाजिक संस्था असतील, यांच्यामार्फत सुद्धा सागराला नारळ अर्पण करण्यात आलेलं आहे। नागरिक सुद्धा सागराला नारळ अर्पण करत आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। अवश्य भेट द्या। महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेस, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18। आमच्या सिंधुदुर्गाच्या इतिहासामध्ये ही कधी न घडलेली अशी घटना ही आमच्या कणकवली तालुक्यामध्ये घडली। पाकिस्तानचा स्वातंत्र्य दिवस साजरा करणं, त्याचबरोबर त्याच्यापेक्षाही महत्त्वाची बाब म्हणजे स्वामी समर्थांच्या फोटोवर घाणेरडी टिप्पणी करणं, अशा पद्धतीची वृत्ती ही कुठे ना कुठेतरी आमच्या कणकवलीमध्ये, सिंधुदुर्गामध्ये कुठेतरी जन्माला आलेली आहे। आणि त्या संदर्भात आता आम्ही आमचे मिलिंद मिस्त्री, आमचे संदेश सावंतजी, आमचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष आमचे समीर नलावडे आणि आम्ही सगळेच भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आणि देशभक्त म्हणून आम्ही आता पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आणि त्यांना स्पष्ट सांगितलं की अशा पद्धतीची घटना जी आमच्या जिल्ह्याच्या इतिहासामध्ये कधीच झाली नाही। पाकिस्तानचे म्हणजे अगर स्वातंत्र्य दिवस साजरा होत असतील, आमच्या देवी देवतांवर अगर टिंगल उडवली जात असेल, तर मग पोलिसांनी पोलिसांचं काम करावं। पण या देशावर प्रेम करणारे नागरिक म्हणून, देशभक्त म्हणून मग उद्या अगर आम्हाला कायदा हातात घ्यायला लागला तर मग पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्थेची चिंता करावी, अशा पद्धतीची भूमिका आमच्या सगळ्यांची आहे, जी आम्ही ह्यांच्यासमोर स्पष्ट केलेली आहे। आता त्या संबंधित लोकांची आता इन्क्वायरी पोलिसांनी सुरू केलेली आहे, तिला इथे बोलूनही घेतलेली आहे। पण ह्याचबरोबर जो एक महत्त्वाचा जो मुद्दा जो आमच्या नजरेत काही
महिन्यापासून जो आला आहे की कणकवली शहरामध्ये असे काही फेरीवाले असो किंवा फ्रूट विक्रेता आलेले आहेत जे मूळ आपल्या कणकवलीतले नाही आहेत, जे कुठून आले आहेत, कशाला आले आहेत, ते खरंच फ्रूट विकण्यासाठीच आले आहेत का, भाजी विकण्यासाठीच आले आहेत का, मग त्यांचं आधार कार्ड कुठलं आहे, त्यांची मतदार वोटिंग कार्ड कुठलं आहे, त्यांना नेमकं इथे कोण आणतं, ह्या सगळ्याचा तपास पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून झाला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. कारण का आत्तापर्यंत जेवढे अतिरेकी हल्ले झाले, उदाहरण तुम्ही 26/11चा हल्ला बघा, तो पण असाच सागरी माध्यमातूनच झालेला आहे. असे हे लोक फ्रूट विक्रेत्याच्या निमित्ताने येतात किंवा लहान मोठे छोटे व्यापार करतात आणि मग त्या शहरामध्ये त्या जिल्ह्यामध्ये तिकडची शांतता भंग कशी करायची, देशाच्या विरुद्ध भूमिका कशी घ्यायची, ह्यावर हे सगळे शक्ती काम करतात. आणि ह्यांना ताकद देणारे लोक नेमकं कोण आहेत, यांचा मागचा मास्टर माइंड कोण आहेत, या सगळ्याचा शोध पोलिसांनी घ्यावा, पोलिसांनी त्याच्या टोकापर्यंत जावं अशी मागणी आम्ही आता पोलिसांकडे केलेली आहे. पोलिसांनी सखोल चौकशीचा विश्वासही दिला आणि त्या पद्धतीची प्रक्रियाही सुरू केलेली आहे. पण आम्ही सगळेजण ह्या केसवर फार बारकाईने लक्ष ठेवून आहोत. काय तपासामध्ये बाहेर निघतं हे मी निश्चित पद्धतीने आम्ही बघू आणि मग त्यानंतर लागलीत तर आम्ही आमची भूमिका जाहीर करू आणि त्या पद्धतीची भूमिका घेऊ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. खारेपाटण भुईबावडा मार्गाची 4 महिन्यातच दुर्दशा. आमदार पर्यटक म्हणून कोकणात फिरायला येतात, आपचे ॲडव्होकेट अमित पालेकर यांची टीका. आणि लोकशाही जीवन प्रणाली आणि शिक्षण यावरती परिसंवादाचं आयोजन. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.